हळदीची पानं आहेत, त्या हळदीच्या पानाचे पातोळे छान होतात त्याच्यावरती किंवा दोंडस. त्याची पण रेसिपी दाखवायचा प्रयत्न करेल. घेऊन जाते आता इकडनं जाताना. ॲक्च्युली इथे आत्ता श्रावण महिन्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या लावतात. पडवळ, कारलं, सहस्त्रफळ, पण इथे आता कोणी राहत नव्हतं त्यामुळे इथे आळू पण आला आहे. त्याचा वेल पण आहे मोठा आलेला, भरपूर कारली लागली आहे. पण कारली आहे कारली. समोर तर ह्याच्या पानांची पण भाजी खूप छान होते. तर ह्याला इकडे कोकणामध्ये शेकत म्हणतात. तर ह्या शेकटाच्या शेंगा आणि ह्या शेकटाचा कोळा पाला याची भाजी पण खूप छान होते. तर हे पण मी घेऊन चालते जाताना. याची पीठ पेरून पण भाजी करतात आणि तुरीची डाळ घालून पण भाजी करतात. पावट्याला काय म्हणतात? पावट्याला पण टाकतात. पावटाच. बस. उकडून करतात, काय काय जण अशीच कापून फोडणीला घालतात. आणि ह्या भाजीला कांदा आणि खोबरं उकडून घ्यायची. हां. नंतर तिचं पाणी काढून ठेवायचं आणि नंतर फोडणीला कांदा भरपूर घालायचं. हां. आणि खोबरं जास्त घालायचं. एवढ्या भाज्या झालेल्या आहेत, आता पॅक करणार आहे ह्या. तर हे जे आळू आहे हिरव्या देठाचं, तर ह्याची भाजी करायची आहे. हे जे काळ्या देठाचं आळू आहे त्याच्या वड्या करायच्या आहेत. तर केवढा तरी आळू, हळदीची पानं, कारली, शेवग्याची पानं. मी कोकणातनं ही शेवग्याची पानं आणली आहेत. तर त्याची मी तुम्हाला परतून वाली भाजी दाखवणार आहे. ॲक्च्युली मला येऊन 1 दिवस झाला आहे, म्हणून ती पानं ह्या देठांपासून आपोआप वेगळी झाली आहेत. म्हणजे ती निघून येतात देठांपासून. सो ही भाजी आणल्या लगेच ताजी असतानाच करायची, म्हणजे ही नाहीतर काही दिवसाने अजून पिकतात, पिवळी होतात आणि मग ती भाजी एवढी छान नाही लागत. तर ह्याची पानं ऑलरेडी सुटलेलीच आहेत दांड्यांपासून. तर ही आता आपण एक एक काढून घ्यायची आणि ही पाण्यात टाकते मी आणि धुवून घ्यायची आहेत आपल्याला व्यवस्थित. आपल्याला ही पाण्यामध्ये व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काही माती असेल तर ती खाली बसेल. आपल्याला आता ही पानं चाळणीवरती निथळत ठेवायची स्वच्छ धुवून. तोपर्यंत आपण एकीकडे फोडणीची तयारी करून घेऊयात. आता ही मगाशी धुतलेली शेवग्याची पानं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. एकदम बारीक नाही चिरली तरी चालतात, थोडीशी अशी जाडसरच चिरून घ्यायची. तेल तापवून घेऊयात.
मोहरी, हिंग, हळद, हिरवी मिरची आणि थोडी लाल मिरची पण, ठेचलेला लसूण, कांदा, 2 लहान कांदे चिरले इथे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण शेवग्याची चिरलेली पानं घालणार आहोत आता त्याच्यात। या शेवग्याच्या झाडाला कोकणामध्ये शेकटाचं झाड पण म्हणतात। ही चिरलेली पानं आता घालूयात। 5 मिनिटांनी आपण भाजी परत एकदा परतायची आहे। एक 5 मिनिटं वाफेवरती ठेवायला लागणार आहे। याच्यात आता चवीपुरती साखर, ही टोटली ऑप्शनल आहे, पण ही भाजी थोडी उग्र असते त्यामुळे साखर घातली तर चांगली लागते। त्या पद्धतीमध्ये नारळ हा ओघाने आला, त्यामुळे भरपूर ह्या भाजीत नारळ, आपली भाजी शेवग्याच्या पानांची तयार आहे। काय मस्त पाऊस पडतो आता पुण्यात, तर ह्या भाजीबरोबर एखादी तांदळाची भाकरी किंवा गरम भात एकदम बेस्ट मेनू। तर परत भेटूयात आपण एका नवीन एपिसोड बरोबर। धन्यवाद।